मला तुझं पुस्तक पाहिजे आहे. मला तुझा पेन पाहिजे आहे. तिला आईस्क्रीम पाहिजे आहे. मला यायचं आहे. मला वाचायचं आहे. किंवा आम्हाला पैशाची गरज होती किंवा आम्हाला पैसे पाहिजे होते. अशा प्रकारची जी सेंटेन्स असतात ते इंग्लिशमध्ये कशी ट्रान्सलेट करायची. गाईज अशी सेंटेन्स ट्रान्सलेट करताना आपल्याला वॉन्टचा यूज करायचा असतो. पण हे वॉन्ट एकदम छोट्या छोट्या डिफरन्सनं वॉन्ट घ्यायचं असतं. ही सगळी सेंटेन्स कशी ट्रान्सलेट करायची ते मी आज सांगणार आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही अशी सेंटेन्स बनवताना कधीही कन्फ्यूज होणार नाही. चला गाईज आपण बघूया. पहिल्यांदा बघूया वॉन्ट. वॉन्ट एखादी गोष्ट पाहिजे आहे, एखादी वस्तू पाहिजे आहे, असं जेव्हा तुम्हाला म्हणायचं असतं त्यावेळेस तुम्हाला वॉन्टचा यूज करायचा आहे. आता याचा फॉर्म्युला बघूया आपण. सब्जेक्ट प्लस वॉन्ट प्लस ऑब्जेक्ट. सब्जेक्ट प्लस वॉन्ट प्लस ऑब्जेक्ट. सब्जेक्टच्या नंतर इथे डायरेक्ट तुम्हाला वॉन्ट घ्यायचं आहे. इथे वॉन्ट ॲज अ मेन वर्ब म्हणून काम करणार आहे. जेव्हा कधीही तुम्हाला म्हणायचं असेल तुम्हाला एखादी वस्तू पाहिजे आहे तेव्हा वॉन्टचा यूज करायचा आहे. आपण एक एक्झाम्पल बघूया. मला तुझा लॅपटॉप पाहिजे. मला तुझा लॅपटॉप पाहिजे किंवा मला तुझा लॅपटॉप पाहिजे आहे. कशाही प्रकारचं सेंटेन्स असू शकतं. आय वॉन्ट युअर लॅपटॉप. आय वॉन्ट युअर लॅपटॉप. मला तुझं पुस्तक पाहिजे किंवा मला तुझं पुस्तक पाहिजे आहे. आय वॉन्ट युअर बुक. आय वॉन्ट युअर बुक. क्लिअर झालं तुम्हाला वॉन्टचा. आता गाईज इथे एक लक्षात ठेवा. जर सब्जेक्ट एकवचनी असेल म्हणजे ही सी इट ही सी इट राम श्याम किंवा कोणतंही एकवचनी सब्जेक्ट असेल तर तुम्हाला वॉन्ट्स घ्यायचं आहे. वॉन्ट्स यस लावायचं आहे. आणि जर आय यू वी दे अनेकवचनी सब्जेक्ट असेल तर तुम्हाला सिंपल वॉन्ट घ्यायचं आहे. आपण एक्झाम्पल बघूया. तिला पेन पाहिजे. सी वॉन्ट्स पेन. सी वॉन्ट्स पेन. त्याला आईस्क्रीम पाहिजे. ही वॉन्ट्स आईस्क्रीम. ही वॉन्ट्स आईस्क्रीम. त्यांना तुझी मदत पाहिजे. दे वॉन्ट युअर हेल्प. दे वॉन्ट युअर हेल्प. आय होप हे तुम्हाला समजलं असेल. आता याच्यामधलंच बघा, जर तुम्हाला ह्याच गोष्टी पास्टबद्दल बोलायच्या असतील. आता पास्टबद्दल म्हणजे काय, एखादी गोष्ट पाहिजे होती असे जर म्हणायचं असेल तर तुम्हाला वॉन्टेडचा यूज करायचा आहे. वॉन्टेड. वॉन्टेड हे तुम्ही सगळ्यांसोबत यूज करू शकता. सगळ्यांसोबत म्हणजे ही सी इट राम श्याम आय यू वी दे सगळ्यांसोबत वॉन्टेडचा तुम्ही यूज करू शकता. कधी एखादी गोष्ट पाहिजे होती हे जर तुम्हाला पास्टमध्ये म्हणायचं असेल तर. याचे एक्झाम्पल बघूया. तिला मोबाईल पाहिजे होता. सी वॉन्टेड अ मोबाईल. सी वॉन्टेड अ मोबाईल. मला पैसे पाहिजे होते. आय वॉन्टेड मनी. आय वॉन्टेड मनी. त्यांना पाणी पाहिजे होते. दे वॉन्टेड वॉटर. दे वॉन्टेड वॉटर. आय होप तुम्हाला वॉन्टचं समजलं असेल. आता अशाच प्रकारे वॉन्ट टू बऱ्याचदा आपण कन्फ्यूज होतो. वॉन्ट यूज करायचं की वॉन्ट टू यूज करायचं, हो का नाही. आता इथे वॉन्ट टूचं बघा. जेव्हा तुम्हाला एखाद्या ॲक्शन वर्बसोबत ॲक्शन वर्डसोबत वॉन्टचा यूज करायचा असतो, ॲक्शन वर्ब किंवा ॲक्शन वर्डसोबत वॉन्टचा यूज करायचा असतो त्यावेळेस तिथे तुम्हाला वॉन्ट टू घ्यायचं आहे. सिम्पल वॉन्ट घ्यायचं नाही. काय म्हटलं मी. आता तुम्ही म्हणाल की हे ॲक्शन वर्ब म्हणजे काय किंवा ॲक्शन वर्ड म्हणजे काय. ज्या शब्दामध्ये एखादी ॲक्शन घडत आहे असं दाखवत असतं किंवा एखादी ॲक्शन असते त्याला ॲक्शन वर्ब म्हणायचं आहे. म्हणजे खेळणे, बसणे, उठणे, पिणे, खाणे हे झाले आपले ॲक्शन वर्ब. अशासोबत तुम्हाला वॉन्ट टूचा यूज करायचा आहे बोलताना. सेम रूल तोच आहे. सेम त्याच प्रकारे तुम्हाला यूज करायचा आहे. याचा फॉर्म्युला बघूया आपण. सब्जेक्ट घ्यायचा आहे. सब्जेक्टच्या नंतर वॉन्ट टू लिहायचं आहे. वॉन्ट टूच्या नंतर तुम्हाला वर्ब लिहायचा आहे. वर्बच्या नंतर ऑब्जेक्ट. क्लिअर झालं. ही सी इट किंवा राम श्याम एकवचनी सब्जेक्ट असेल तर वॉन्ट्स टू घ्यायचं आहे. आणि सिंपल जर अनेकवचनी सब्जेक्ट असेल, प्लुरल सब्जेक्ट असेल म्हणजे आय यू वी दे असेल तर यांच्यासोबत तुम्हाला सिंपल वॉन्ट घ्यायचं आहे. क्लिअर झालं. एक्झाम्पल बघूया. मला यायचं आहे. आय वॉन्ट टू कम. आय वॉन्ट टू कम. मला वाचायचं आहे. आय वॉन्ट टू रीड. आय वॉन्ट टू रीड. तिला बघायचं आहे. सी वॉन्ट्स टू सी. सी वॉन्ट्स टू सी. त्याला पिक्चर पाहायचा आहे. ही वॉन्ट्स टू वॉच मूवी. ही वॉन्ट्स टू वॉच मूवी. त्याला अभ्यास करायचा आहे. आय वॉन्ट टू स्टडी. आय वॉन्ट टू स्टडी. अशा प्रकारे तुम्हाला वॉन्ट टूचा यूज करायचा आहे. आता सिंपल हेच जर तुम्हाला एखाद्या ॲक्शन वर्बसोबत किंवा ॲक्शन वर्डसोबत जर पास्टमध्ये बोलायचं असेल तर तुम्हाला वॉन्टेड टूचा यूज करायचा आहे. आता याचे एक्झाम्पल बघूया. त्याला इथे यायचं होतं. ही वॉन्टेड टू कम हिअर. ही वॉन्टेड टू कम हिअर. इथं
ES लावायची गरज नाही, सिंपल ED, कारण आपण पास्टचं बोलत आहोत म्हणून ED लावून घ्यायचं आहे आपल्याला वॉन्टेडला. सगळ्या सब्जेक्टसोबत तुम्ही इथे घेऊ शकता वॉन्टेड. त्याला खेळायचं होतं. ही वॉन्टेड टू प्ले. ही वॉन्टेड टू प्ले. तिला मदत करायची होती. आय वॉन्टेड टू हेल्प हर. आय वॉन्टेड टू हेल्प हर. आता इथेपर्यंत तुम्हाला समजलं. वॉन्टच्या सोबत एक मिळतं जुळतं नीड आहे, जे की आपण वॉन्ट सारखाच त्याचा यूज करू शकतो. आता नीड म्हणजे काय? एखाद्या गोष्टीची गरज आहे. जेव्हा एखाद्या वस्तूची तुम्हाला गरज आहे म्हणायचं आहे, त्यावेळेस तुम्हाला नीड घ्यायचं आहे. सेम फॉर्म्युला आहे. सब्जेक्ट घ्यायचा आहे, सब्जेक्टच्या नंतर नीड घ्यायचं आहे ॲज अ मेन वर्ब म्हणून, प्लस ऑब्जेक्ट घ्यायचा आहे. याचे एक्झाम्पल बघूया. आणि सेम फॉर्म्युला तोच होतो. ही, सी, इट, राम, श्याम असेल तर नीड्स घ्यायचा आहे, आणि आय, यू, वी, दे असेल तर तुम्हाला नीडच घ्यायचा आहे. मला एक पुस्तकाची गरज आहे किंवा मला एक पुस्तक पाहिजे आहे, किंवा हे इथे एक लक्षात घ्या, नीड आणि वॉन्ट हे जवळपास एकाच अर्थाने यूज केले जातात, फक्त थोडासा बोलण्यातला फरक आहे. आय नीड अ बुक. आय नीड अ बुक. मला पेनची गरज आहे. आय नीड अ पेन. आय नीड अ पेन. त्यांना मदतीची गरज आहे. दे नीड हेल्प. दे नीड हेल्प. तिला तुझ्या सपोर्टची गरज आहे. सी नीड्स युअर सपोर्ट. सी नीड्स युअर सपोर्ट. त्याला आनंदाची गरज आहे. ही नीड्स हॅपीनेस. ही नीड्स हॅपीनेस. नीडचं संपलं. सेम पास्टबद्दल एखादी गरज होती असं म्हणायचं असेल तर नीडेड घ्यायचं आहे तुम्हाला. त्याला सपोर्टची गरज होती. ही नीडेड सपोर्ट. ही नीडेड सपोर्ट. तिला मदतीची गरज होती. सी नीडेड हेल्प. सी नीडेड हेल्प. त्यांना अन्नाची गरज होती. दे नीडेड फूड. दे नीडेड फूड. आम्हाला सामानाची गरज होती. वी नीडेड स्टाफ. वी नीडेड स्टाफ. क्लिअर झालं? आता सेम वॉन्ट सारखंच, वॉन्ट टू सारखंच आहे इथे. नीड टू. नीड टूचा यूज कधी करायचा? ॲक्शन वर्ब सोबत. क्लिअर आहे? हे तुम्हाला मागे सांगितलं तर जास्त सांगण्याची गरज नाही असं मला वाटतं. आय होप हे तुम्हाला सगळं समजत असणार आहे. गाईज, अशा प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकनसुद्धा प्रेस करा, ज्यामुळे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. गाईज, सोबतच इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि फेसबुकवर जर तुम्ही मला फॉलो केलं नसेल तर तिथेसुद्धा फॉलो करा. आणि आपलं गुगल प्ले स्टोअरवरचं इंग्लिश विथ नावाचं जे ॲप आहे ते जर तुम्ही डाउनलोड केलं नसेल तर ते सुद्धा तुम्ही डाउनलोड करा. त्यात खूप सारे कोर्सेस आहेत जे की तुम्हाला इंग्लिश स्पीकिंगसाठी हेल्पफुल ठरणार आहेत. नीड टू सेम फॉर्म्युला आहे, सेम रूल आहे, काहीच नाही आहे, फक्त इथं सेंटेन्स थोडे वेगळे असणार आहेत. इथे ही, सी, इट जर करते असतील तर नीड्स टू घ्यायचं आहे, आणि जर आय, यू, वी, दे हे जर करते असतील तर तुम्हाला नीड टू घ्यायचं आहे. आणि हे कोणत्या ह्याच्यासोबत यूज करायचं आहे? ॲक्शन करणाऱ्या वर्डसोबत, म्हणजेच ॲक्शन वर्बसोबत इथे यूज करायचं आहे. क्लिअर? त्याला अभ्यासाची गरज आहे. ही नीड्स टू स्टडी. ही नीड्स टू स्टडी. ही नीड्स टू स्टडी. तिला वाचण्याची गरज आहे. सी नीड्स टू रीड. सी नीड्स टू रीड. त्यांना नियम वाचण्याची गरज आहे. दे नीड टू रीड द रूल्स. दे नीड टू रीड द रूल्स. नीडेड टू. नीडेड टू पास्टमध्ये बोलायचं असेल ॲक्शन वर्बसोबत तर नीडेड टू घ्यायचं आहे. एखाद्या गोष्टीची गरज होती हे जर सांगायचं असेल तुम्हाला तर नीडेड टू घ्यायचं आहे. त्यांना अभ्यासाची गरज होती. दे नीडेड टू स्टडी. दे नीडेड टू स्टडी. तिला खेळण्याची गरज होती. सी नीडेड टू प्ले. सी नीडेड टू प्ले. आय होप गाईज हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल आणि समजला सुद्धा असेल.